कुडाळ नगरपंचायत बालोद्यान लोकार्पण कार्यक्रम सायंकाळी 5:30 वाजता उद्घाटन सोहळा, 5:45 वाजता गणेश पूजन, 6 वाजता लहान मुलांचे फनी गेम्स आणि 7 वाजता लहान मुलांसाठी लकी ड्रॉ। लकी ड्रॉ कुपन बालोद्यान येथे 5:30 पासून मोफत उपलब्ध। लकी ड्रॉ विजेत्यास सायकल बक्षीस देण्यात येईल। खास आकर्षण मोर नृत्य, कोंबडा नृत्य, चिंपांजी, हापूस आंबा, गरुड नृत्य, सुरवंट, तात्या विंचू शो आणि ढोल पथक। कुडाळ नगरपंचायत महाविकास आघाडी। स्थळ कैलासवासी मच्छिंद्र कांबळी नाट्यगृहा शेजारी कुडाळ। वेळ सोमवार दिनांक 17 एप्रिल 2023 रोजी सायंकाळी ठीक 5:30 वाजता। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।